की तुम्ही जर सारखे सारखे स्वतःला डिहायड्रेटेड ठेवत असाल तर तुम्हाला अशक्तपणा वगैरे पण येणार किंवा तुम्हाला तुमची स्किन केस वगैरे पण चांगले राहत नाहीत असं आणि किंवा तुम्हाला इवन खाण्याच्या बाबतीत पण जे सॅटिस्फॅक्शन वगैरे आहे ते मिळत नाही. त्याहून मोठा साईड इफेक्ट काय होऊ शकतो की तुम्ही जर कॉन्स्टंटली डिहायड्रेट असाल म्हणजे पाणी पुरेसं पितच नसाल वरचेवर म्हणजे की महिनोन महिने हीच सवय मला पाणी पिवतच नाही मला पाणी प्यायला आवडत नाही असं पण म्हणणारे लोक असतात. तसं जर असेल तर तुमची किडनी स्टोनची रिस्क भयंकर जास्त वाढते. क्लिनिकमध्ये आजच्या तारखेला येणारे जे पेशंट्स आहेत त्यात खूप वेळा आम्ही बघतो की बाकी सगळं ठीक आहे पण त्यांचं किडनी फंक्शन जे आहे ते इम्पॅक्टेड आहे किंवा त्यांचं किडनीचं जे फिल्ट्रेशन जसं व्हायला पाहिजे तर ते नीट होत नाही आणि त्याच्या मागे फक्त एकच कारण आहे की त्यांनी पुरेसं पाणी न पिणं. त्यामुळे पाण्याकडे किंवा पाणी पिण्याकडे दुर्लक्ष केलेलं चालत नाही आणि तसं करू नका. उन्हाळ्यात तर अजिबातच नका करू.